गुड मॉर्निंग फ्रॉम वेलिगामा. श्रीलंकेतला दक्षिणेकडचा हा एक छोटासा सिटी आहे. तर आम्ही काल इथे येऊन पोहोचलोय आणि समोर आता माझ्या समोर एक्स्ट्रीम साऊथचा बीच दिसतोय. तर आपण आता चाललोय बीचवर. हा असा सुंदर कोस्टल रोड आहे आणि समोर असा थांग समुद्र. वेलकम टू इंडियन ओशन. वाव. तिकडे सर्फिंग करतात लोक. अँड हा आहे वेलिगामा बीच. इकडचे ना मोस्ट ऑफ द बीचेस सर्फिंग साठी फेमस आहेत. तर इकडे बघू शकता खूप सारे जण सर्फिंग करतात तिकडे. सो मस्त सुंदर आणि असा एकदम फ्रेश मॉर्निंग आहे. मस्त इकडे क्लायमेट. थोडस आभाळ आहे आणि ना गरमी आहे पण इकडे. ते ना शिप बाहेर काढताय. मस्त. इकडे तर वेगळाच वाईब आहे. फुल सगळीकडे सर्फर्स. ऑलमोस्ट आहे ना श्रीलंकेत खूप सारे जण बाहेरचे लोक येतात सर्फ करायला. अँड टुरिस्ट लोक. आम्ही आता बीचवरून ब्रेकफास्ट करायला बाहेर आलोय. ते जवळपास एक रेस्टॉरंट आहे. तर बघूया. बट खूप असा हॅपनिंग प्लेस आहे ही जागा. हे असं वेलिगामा सिटीतले रोड्स आहेत आणि इकडे ना ATM जे आहे ते HNBचं ATM चालतं. म्हणजे अजून आहेत कमर्शियल बँक आहे, पीपल्स बँक आहे आणि HNB पण आहे जे की इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शन्स होतात. अरे मॅरियट आहे बघ इकडे वेलिगामा बे रिसॉर्ट अँड स्पा. मस्त वाटतंय. थोडं ऊन पडलं आता बट 90% रेन सांगितलंय आज. पण नुआरा एरियामधून पावसाला कंटाळून आम्ही इकडे आलो होतो आणि इकडे पण तेच आहे आय गेस. ओके, काही प्रॉब्लेम नाही. रेन तर रेन. सो वेलिगामामध्ये आता शेवटचे 2 दिवस राहिलेत आमचे. म्हणजे श्रीलंका ट्रिप ऑलमोस्ट संपत आहे आमची. यार नको वाटते मला खरंच वापस जायला. बट ठीक आहे, परत येऊयात आपण श्रीलंकाला. आणि मला नॉर्थ साईडचा जो एरिया आहे जाफना वगैरे ते एक्सप्लोर करायचं आहे. सो नेक्स्ट टाइम तिकडे जाऊयात, नॉर्थ साईडला जाऊयात नेक्स्ट टाइम. But for sure I'll come back to Sri Lanka again. This is it, food paradise. आम्ही हे रेस्टॉरंट शोधत होतो. So let's have something for breakfast. Hello. Food paradise. Yes. मस्त काहीतरी खाऊया आता. आणि इकडे ना असे छोटे छोटे कॅफे वगैरे ना किती सुंदर बनवलंय. असं पूर्ण लाकडाचंच असतं बांधकाम. आणि मोस्टली ना खिडक्या वगैरे ना इतके सुंदर असे एकदम डार्क ब्राऊन कलरचे खिडक्या वगैरे असतात लाकडाचे. खूप मस्त वाटतंय. Here it is. हे पास्ता and this is sandwich vegetable. So let's try this. आणि मस्त परत बीचवर फिरायला जाऊया. टेस्टी खूप पास्ता.
ॲक्च्युली ना हे रेस्टॉरंट वगैरे आम्ही एकतर हॉस्टेलच्या होस्टला किंवा जिथे आम्ही चाललो आहे होमस्टेच्या होस्टला वगैरे विचारतो की या एरियातलं कुठलं चांगलं रेस्टॉरंट आहे. आणि जर समजा ते पण नाही आवडलं तर आम्ही गुगलवर सर्च करतो, तिथले फोटोज वगैरे बघतो, रिव्ह्यूज वगैरे बघतो आणि मग आमच्या जवळपासच्या एरिया असेल तर आम्ही डायरेक्ट तिकडे मग खायला जातो. असं आम्ही रेस्टॉरंट वगैरे शोधतो त्या एरियातले. तर आत्तापर्यंत श्रीलंकेत असंच झालेलं आहे. जिथे होमस्टेमध्ये होतो आम्ही तर होमस्टेमध्ये मोस्टली जेवण मिळालं आहे आम्हाला तिथे त्यांच्याकडेच होममेड फूड. आणि आत्ता पण हे जे पण आहे फूड पॅराडाईज हे जे रेस्टॉरंट आहे इथे मागे त्यांचं घर आहे आणि ते घरातच बनवून देतात. तर असे काही छोटे छोटे टिप्स आहेत त्याच्यामुळे तुम्ही जिथे ट्रॅव्हल करता तर तिथे जाऊन हायजेनिक फूड किंवा असं चांगलं क्वालिटीचं फूड सो दॅट म्हणजे आपल्याला ते वापस इफेक्ट पण नाही होणार आणि थोडंसं चांगलं फूड खाल्लं की आपलं ट्रॅव्हल पण चांगलं राहतं. म्हणजे थोडंसं चांगलं फूड खाल्लं तर आपलं ट्रॅव्हल पण व्यवस्थित होतं, म्हणजे आपले हेल्थ इश्यूज काही येणार नाही. सो हे छोटे छोटे टिप्स आहेत, आम्ही ते फॉलो करतो ट्रॅव्हलमध्ये. सो आता मस्त नाश्ता झालाय आणि इकडे परत आम्ही बीचवर चाललोय. सो हा बीचचा रोड आहे. वाव, काहीतरी फ्रूट पडलंय फक्त. कशाचं बघ? नारळ आहे का ते हे सुपारी होते की सुपारीचे छोटू. आम्ही ना इथे सर्फिंग करायचा विचार करतोय. तर हे लोक आहे ना इथे ट्रेनिंग पण देतात आणि मग तासाच्या वरती काहीतरी किती तास तुम्ही ते सर्फ करता त्याच्यावर ते पेमेंट असतं. सो या मी आणि ईश्वर आम्ही ट्राय करू सर्फिंग यावेळेस फॉर द फर्स्ट टाइम. अथांग समुद्र, अथांग समुद्र. आणि अजून एक गोष्ट सांगायचं होतं मला. इकडून आहे ना असा सरळ स्ट्रेट खाली गेला पाण्यातूनच शिपनी वगैरे सरळ गेलं ना तर डायरेक्ट आपण अंटार्क्टिकेत पोहोचतो. किती भारी ना. सरळ निघायचं, थेट थेट निघायचं. अंटार्क्टिका असं असायला पाहिजे होतं की इथून दिसायला पाहिजे होतं. वाव, सच अ ब्युटिफुल वाईब. इकडे शांत आहे, थोडंसं लोक कमी आहेत. तिकडे ना खूप म्हणजे जत्रा भरलाय तिकडे सर्फ लोकांचा. तरी दिस इज नाईस. बसलोय आम्ही एका ठिकाणी निवांत असं. मस्त सावली आहे आणि समोर असा जोर जोरात येणारे वेव्हज आहेत. मस्त वाटतंय. मस्त पोहून आलो आम्ही पाण्यात. खूप भारी वाटतंय. सो चला आता दुपार झाली आहे. सो थोडा वेळ रूमवर जाऊन फ्रेश वगैरे होतो अँड देन मग थोडंसं काम पण आहे. सो परत सनसेटला येता येईल इकडे बीचवर. सो या रूमवर आलो आम्ही, फ्रेश वगैरे झालो अँड आता आहे ना आम्ही आहे ना मागचे खूप दिवस झाले कपडे धुतले नव्हते कारण कुठेच असं कपडे धुण्यासारखं अरेंजमेंट नाही मिळालं. आणि कारण आता मागचे 4-5 दिवस कंटिन्यू पाऊस होता इकडे. सो कपडे वाळणार पण नव्हते त्याच्यामुळे आता आम्हाला धुतलेले कपडे लागणार आहेत. सो आम्ही इथे आता तर हॉस्टेलमध्ये राहतोय. सो इथे पण काही अरेंजमेंट नाही आहे. सो आम्ही आता एक लॉन्ड्री सर्व्हिस आहे तिथे लॉन्ड्री म्हणजे कपडे देण्यासाठी आलो आहे. असं लॉन्ड्री सर्व्हिसचं शॉप आहे इकडे, एक्झॅक्ट आमच्या हॉस्टेलच्या समोरच आहे. सो लेट्स सी. संध्याकाळचे 5 वाजता आहेत आणि इतका जोरात पाऊस पडला नाही इकडे. मला वाटतं आम्ही जिकडे जाऊ तिकडे पाऊस आहेच आहे. तर आम्ही दुपारनंतर कुठेच गेलो नाही. त्याच्यानंतर पाऊस वगैरे सुरू होता तर आम्ही काम करत बसलो होतो. सो त्याच्यानंतर आता थोडंसं पाऊस कमी आहे. सो जेवण वगैरे करायला संध्याकाळचं वगैरे म्हणून बाहेर आलो. तर आता एका केक शॉपमध्ये आहे, पेस्ट्री खाणं चालू आहे अँड बघू आता आजूबाजूला काही मार्केट्स वगैरे आहेत, थोडंसं फिरूया अँड देन मग जेवण करू. मस्त होता दिवस आजचा. आम्ही
मला वाटतं खूप वेळ वगैरे आम्ही बीचवर बसलो होतो, भिजलो आणि कितीतरी वेळ तिथंच असं मस्त वेव्स बघत बसलो होतो. सो इट वॉज अ रिलॅक्सिंग टाइम. एंटर टू मेरिसा बीच. एका दुसऱ्या बीचवर आलोय आम्ही. वेलिगामा बीच सोडून. वेलिगामापासून या बीचचा डिस्टन्स आहे अराउंड 4 किलोमीटर आणि आम्ही बसने आत्ता आलोय. सो यार कसला मस्त दिसतोय बीच. सो नाईस. लुक ॲट द वेव्स. वाव. आणि आज सकाळी पण पाऊस झाला इकडे, बट आत्ता क्लायमेट एकदम मस्त आहे, एकदम भारी. खूप स्वच्छ आहे आणि खूप मस्त बीच आहे. वेलिगामापेक्षा इकडे लोक कमी असतात आणि जे कमी आहेत त्यात पण मोस्टली फॉरेनर्स. सो वेलकम टू मेरिसा बीच. खूप सुंदर बीच आहे यार. सो ऑसम. आणि खूप साफ आहे, स्वच्छ आहे. इकडे बहुतेक ना सर्फिंग साठी नाहीये हे बीच. सर्फ नाही करता येत जसं वेलिगामामध्ये होतं, कारण वेव्स खूप जोरात आहे तिकडे. बट खूप सुंदर बीच आहे. एकदम असा रिलॅक्स करण्यासाठी, पडून राहण्यासाठी एकदम बेस्ट आहे. वेलिगामाला थोडंसं गर्दीचं ठिकाण आहे ते, कारण सर्फिंग करण्यासाठी लोक खूप जास्ती असतात तिकडे. ॲक्च्युली इकडे पण आहेत सर्फ करणारे. तिकडच्या साईडला बघू शकता, तिकडे सगळे दिसत आहेत सर्फर्स. सो इकडे हा बीचचा एंड आहे. तर आपण आता ऑपोजिट साईडला जाऊया. अँड लाटा बघू शकता किती जोर जोरात येऊन आदळत आहे. मस्त. ॲक्च्युली इथे ना या बीचच्या इथे टर्टल कन्झर्वेशन टूर वगैरे केलं जातं. ते छोटे छोटे कासव असतात, त्यांना पहिल्यांदा समुद्रात सोडायचा जो एक्सपिरियन्स असतो ना, तो खरं बघण्यासारखा असतो. तर इथे त्याचे टूर्स वगैरे होतात. हा बीचच आहे पूर्ण आणि पाणी आहे ना, लाटा इतका जोरात येतात आणि डायरेक्ट गुडघेपर्यंत पाणी. कसं आहे, एकदम बीचच्या एंड पर्यंत येतोय पाणी आता तरी. ब्लू व्हेल्स अँड डॉल्फिन्स वगैरे दिसतात या प्रकारचे श्रीलंकेमध्ये. वाव. स्नॉर्कलिंग विथ टर्टल्स. मस्त ना. आम्ही आता ऑलमोस्ट इकडच्या एंडला आलोय बीचच्या. सो या एंडला असं दिसतं. इथे एक मोठा असं हिल टाईप आहे समोर, तिकडे पण जात आहेत लोक. सो एकदम स्वच्छ आणि सुंदर बीच आहे यार. खरंच खूप सुंदर. असा निवांत बसून राहावं वाटतंय मला तरी. हे असे सुंदर सुंदर ज्वेलरीज आहेत बीचवरचे. दिस इज द एंड. इकडून पुढे परत तिकडच्या साईडला बीच आहे, पण इकडे असं काही नाहीये दॅट साईड. तो खूप सुंदर बीच आहे. हे असं सुंदर टाउन आहे मिरिसा. आणि हे असे मिरिसातले सुंदर बीच साईडचे रस्ते. हा इकडे रस्ता आणि इकडे बाजूला बीच. हा पूर्ण कोस्टल रोड आहे. मस्त आहे सगळं इकडे. सब बीच साईडलाच सिटी आहे ही. मार्केट वगैरे आहेत आता इथे. हे मिरिसा टाउन मधले छोटे रस्ते आणि इकडचे घर वगैरे बघू शकता.
मोर आहे होते कुठेतरी घरावर मोर बसला. मस्त घर आहे ना हा वाला. नाईस. इकडे अशा आतमध्ये छोटे छोटे असे हॉटेल वगैरे आहेत, रेस्टॉरंट जेवायला वगैरे. मस्त वाटतंय पण.